ओके, लेट्स स्टार्ट. बघा रे, कालच्या लेक्चर मध्ये आपण काय बघितलं होतं, कुठे एंड केलंय कालच्या लेक्चर मध्ये, कोणी सांगू शकेल का मला? व्हॉट वॉज अवर लास्ट पॉइंट? Results of Bohr theory. Results of Bohr's theory. आपण फॉर्म्युलाज फाइंड केले होते एनर्जी, वेलोसिटी आणि रेडियसचे. Yes. Yes. So we have already found the energy. एनर्जीचं इक्वेशन काय घेतलं होतं आपण? -13.6 into z square by n square electron volt, or else -2.18 into 10 raised to -18 z square by n square. सेकंड होता वेलोसिटी साठी, तो दॅट वॉज 2.18 into 10 raised to 6 z by n मीटर पर सेकंड. अँड रेडियस साठी होता आपल्याकडे 52.9 into n square upon z पिकोमीटर. हे फॉर्म्युला आपण बघितले होते. इथे z काय आहे? z आहे माझा ॲटॉमिक नंबर, z इज ॲटॉमिक नंबर, and n is your principal quantum number which is going to denote the number of orbit. जी काही ऑर्बिट आहे त्याचा नंबर आपल्याला इथून मिळणार आहे. ओके, हे आपण दोन फॉर्म्युलाज बघितलेले आहेत. तीन फॉर्म्युलाज आपण इथून केले होते. रिझल्ट झालाय. आपण ऑलरेडी पॉस्ट्युलेट्स कव्हर केले, पॉस्ट्युलेट्स और अझम्पशन्स ऑफ बोर्स थेरी आपण कव्हर केले. देन वी हॅव ऑल्सो टॉक अबाउट द रिझल्ट्स ऑफ बोर्स थेरी, रिझल्ट्स ऑफ बोर थेरी. Now we are going to discuss about the drawbacks. Before that, मी काल होमवर्क साठी क्वेश्चन दिला होता तुम्हाला काहीतरी. काय क्वेश्चन होता? फिफ्थ ऑर्बिट ऑफ हायड्रोजन ॲटम. फर्स्ट होता आपल्याकडे फिफ्थ ऑर्बिट ऑफ हायड्रोजन ॲटम. हायड्रोजन ॲटम आहे म्हणजे काय झालं? हायड्रोजन स्टँड्स फॉर झेड इज 1, झेड आहे 1, फिफ्थ ऑर्बिट आहे सो एन असणार आहे 5. तो ह्या व्हॅल्यू फक्त आपण सबस्टिट्यूट केला की मला सगळे आन्सर्स मिळतील. सो पहिलं आहे माझं रेडियस, रेडियस इज 52.9 इंटू एन स्क्वेअर बाय झेड. एन स्क्वेअर बाय झेड म्हणजे काय आला? 52.9 इंटू एन स्क्वेअर म्हणजे 5 का स्क्वेअर विल बिकम 25 अपॉन 1 इज 1. सो 52.9 इंटू 25 हे कॅल्क्युलेशन करायचंय. 52.9 इंटू 25 याचा आन्सर अराउंड 1225 च्या आसपास येत आहे का? 1325 पिकोमीटर. Velocity was 2.18 into 10 raised to 6 into z by n. So z आहे 1 upon 5 into 2.18 into 10 raised to 6. So ह्याचा आन्सर बनेल आपल्याकडे अराउंड 4.4 into 10 raised to 5 मीटर पर सेकंड. Energy will be -13.6 into z square upon n square, which will be -13.6 upon 25. -13.6 upon 25 हे अराउंड 0.55 च्या आसपास येईल. येतंय का असंच काही? मी अप्रॉक्सिमेट सांगतोय, मला एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन नाही आले, मी डायरेक्ट करून काहीतरी आन्सर दिले तुम्हाला. हे होते आन्सर आपले फर्स्ट क्वेश्चनचे. सेकंड क्वेश्चन होता सेकंड ऑर्बिट ऑफ He प्लस. सेकंड ऑर्बिट ऑफ He प्लस. He प्लस आहे, सेकंड ऑर्बिट आहे म्हणजे n झाला माझा 2 अँड z झाला अगेन 2. झेड पण 2 आहे ना, हेलियम, हेलियम म्हटलं की झेड इज 2. सो इथे माझ्याकडे आन्सर बनतं रेडियस साठी 52.9 इंटू
n square by z. So 2 square by 2 is 52.9 into 2. 52.9 into 2 आपल्याकडे आन्सर मिळणार आहे 105.8 पिकोमीटर. सेकंड आहे वेलॉसिटी. वेलॉसिटी असेल 2.18 into 10⁶ into z by n. z by n 1च येणार आहे. सो हे आन्सर 2.18 into 10⁶ मीटर पर सेकंड असेल. एनर्जी तर -13.6 into z square by n square. z square by n square म्हणजे 2 square by 2 square. So that will be 13.6 electron volt. Last होता fourth orbit of Li2 plus. Fourth orbit of Li2 plus. So fourth orbit आहे, so n झाला माझा 4. Li आहे, so z झाला 3. If you put these values, तुम्हाला इथे रेडियस मिळेल 52.9 into 4 का स्क्वेअर बाय 3 16/3. 16/3 म्हणजे अप्रॉक्सिमेटली 5.3. 5.3 into 52.9 हे अराउंड 260 270 च्या आसपास जाईल आन्सर अप्रॉक्सिमेटली. वेलोसिटी 2.18 into 10⁶ into z by n. सो ते काय बनणार आहे z by n म्हणजे 4/3. सो 2.18 into 10⁶ into 4/3. 4/3 केलं याचं तर मला आन्सर काहीतरी 2.9 into 10⁶ असं मिळेल. सर 3/4 येईल ना. हा 3/4 पाहिजे. राईट 3/4 पाहिजे. सॉरी 3/4. 3/4 करतोय. सो 2.18 च आपण 3/4 जर घेतलं तर ते 1.5 च्या आसपास येते का. 1.6. 1.6 into 10⁶ मीटर पर सेकंड. बघा मी बरेच सारे आन्सर जे लिहिलं ना हे पण मी अप्रॉक्सिमेट लिहिले. त्याच्या जवळपास तुमचा आन्सर असणार आहे काहीतरी. फायनली एनर्जी -13.6 into z square is 3 का square 9 upon n का square is 4 का square 16. So 9/16 -13.6 into 9/16 जर आपण केलं तर त्याचा आन्सर आपल्याला किती मिळते. 14 16 7 9 7 50 63 अराउंड 8 इलेक्ट्रॉन वोल्टच्या आसपास काहीतरी आन्सर येईल. असंच येते. येस ओके. सो हे होते आपले कालचे आन्सर. बघा रे तुम्हाला जेव्हा एमसीक्यू सॉल्व्ह करायचे ना एमसीक्यू सॉल्व्ह करताना आपल्याला परफेक्ट आन्सर एक्सपेक्टेड कधीच नसतं. आपण अप्रॉक्सिमेशनच करायचे. अप्रॉक्सिमेटली आन्सर फाइंड करायचं. तुम्हाला करेक्ट येणार आहे. सगळं आन्सर बरोबर बनणार आहे. थोडंफार अप्रॉक्सिमेशन वापरा आणि अप्रॉक्सिमेशन नीट वापरा. बघा आता हा जो क्वेश्चन होता मी किती वेळात सॉल्व्ह केला. आता हा क्वेश्चन तुम्हाला येणार आहे एक्झाम मध्ये. यू हॅव टू सॉल्व्ह दिस इन 54 सेकंड. लेस दॅन 54 सेकंड मध्ये सुटला पाहिजे. सुटू शकतो जर तुम्ही अप्रॉक्सिमेशन यूज केलं. बघा मला इथे आन्सर मिळालं 8. ठीक आहे मी इथे आन्सर काढले 8. आता ऑप्शन असतील मला 6.4 7.8 9.2 10.1 असं काहीतरी ऑप्शन आहे. तर मी इथून सांगू शकतो ना रे 8च्या आसपास हा ऑप्शन आहे तो करेक्ट बनतोय. सो हे अप्रॉक्सिमेशन युजफुल ठरतील जेव्हा तुम्हाला पटापट आन्सर काढलेले पाहिजेत. ठीक आहे. ऑल राईट. चला आता आपण नेक्स्ट पॉइंट बद्दल डिस्कस करू जो आहे ऍप्लिकेशन ऑफ बोर्स थिअरी. ऍप्लिकेशन ऑफ बोर्स थिअरी. आता इथे बघा ही जी कन्सेप्ट आहे आपण ऍप्लिकेशन ऑफ बोर्स थिअरी ही आपण ऑलरेडी एक रीडबर्ग फॉर्म्युला बघितलाय. रीडबर्ग फॉर्म्युला बघितलाय. काय होता रीडबर्ग फॉर्म्युला. रीडबर्ग फॉर्म्युला काय देत होता.
रिडबर्ग फॉर्म्युला वरून काय मिळतं आपल्याला? आणि कालच्या ह्याच्यात केला होता ना रिडबर्ग फॉर्म्युला, आला होता की नव्हता? जस्ट बिफोर द postulates of Bohr's theory, did I mention about the Rydberg formula? Sir, no. No. Okay, fine. बघा रिडबर्ग फॉर्म्युला काय आहे, रिडबर्ग कन्सेप्ट काय? तर सी जेव्हा जेव्हा आपण इथे एक्सपेरिमेंट काय परफॉर्म करतोय बघा, जेव्हा आपण आहे ना एक गॅस घेतलाय, ठीक आहे, गॅस घेतलाय आणि गॅसला एका चेंबर मध्ये ऍड केलंय ज्याच्यामध्ये मी इलेक्ट्रिक डिस्चार्ज प्रोव्हाइड करतोय. Now what is electric discharge? Electric discharge is basically the electric current. इलेक्ट्रिक करंट जेव्हा मी पास करतो इथे और एनर्जी जेव्हा प्रोव्हाइड करतोय तेव्हा काय होतं, जेव्हा मी एनर्जी प्रोव्हाइड करणार आहे तेव्हा जो गॅस आहे ना, दिस गॅस इज गोइंग टू ऍब्सॉर्ब द एनर्जी. जे की आपण ऑलरेडी बघितलंय, बोहरचं पॉस्ट्युलेट होतं, थर्ड पॉस्ट्युलेट ऑफ बोहर थेरी. थर्ड पॉस्ट्युलेट मध्ये आपण बघितलं होतं दॅट इलेक्ट्रॉन कॅन absorb the energy, it can jump from one energy level to another energy level, right? Energy 1 to energy 2 मध्ये जाऊ शकतो by absorption. Same way it can emit this energy, there will be emission when this electron will come from higher energy state E2 मधून जेव्हा तो E1 मध्ये जम्प करणार आहे तेव्हा तिथे इमिशन होतंय, एनर्जीचं इमिशन होतंय. ओके, हे जे काही सगळं होतंय ना, हे जे काही सगळं होतंय, आता हे आपल्याला हायड्रोजन गॅस पण दाखवते. तर ह्या एक्सपेरिमेंट मध्ये काही सर्टन सायंटिस्ट होते आपल्याकडे, त्यांची नावं आहेत आपल्याकडे लीमन, देन बाल्मर, पाशियन, ब्रॅकेट अँड पीफन. आता हे डिफरंट सायंटिस्ट आहेत. त्या सायंटिस्टने काय केलं तर त्यांनी हे सेम एक्सपेरिमेंट परफॉर्म केला. त्यांनी एक गॅस घेतला, हायड्रोजन गॅस घेतला आणि H2 मध्ये त्यांनी एक इलेक्ट्रिकल डिस्चार्ज पास केला. आता इलेक्ट्रिक डिस्चार्ज पास केल्यानंतर तिथे काय झालं तर तिथे H2 गॅस एक्साइट झाला. H2 गॅस विल जम्प टू द हायर एनर्जी स्टेट, ज्याला मी देतो H2 स्टार ने. एक्साइटेशन झालं, हायड्रोजन ते जे काही ऍटम्स प्रेझेंट असणार आहेत ते एक्साइटेशन लेवलला गेले, हायर एनर्जी स्टेटला गेले. जेव्हा आता तुम्ही तो इलेक्ट्रिक डिस्चार्ज देणं बंद केलं तेव्हा हे जे हायड्रोजन ऍटम आहेत they get back to the lower energy state with the emission of radiation. So now what this scientist did, हे जे काही इमिशन आहे त्यांनी ते डिफरंट रिजन मध्ये, डिफरंट रिजन, लाईटचे रिजन असतात, विजिबल रिजन आपल्याला माहिती आहे. विजिबल रिजन कुठून कुठे असतो? इट स्टार्ट्स फ्रॉम 400 नॅनोमीटर, इट गोज टिल 800 नॅनोमीटर. ओके, ह्या रिजन मध्ये विजिबल आहे. विजिबलच्या वरती आपल्याकडे कोण येणार आहे तर वी विल हॅव अ अल्ट्राव्हायोलेट रिजन. विजिबलच्या खाली आहे आपल्याकडे IR रिजन. तर या सायंटिस्टने काय केलं, सायंटिस्टने हे जे काही स्पेक्ट्रम बनतंय हे डिफरंट रिजन मध्ये कसं बनणार आहे हे स्टडी केलं. फॉर एक्झाम्पल जो लीमन होता, लीमन स्टडीड इन UV रिजन, बाल्मर स्टडीड इन विजिबल रिजन, पाशियन स्टडीड इन नियर IR रिजन. नियर IR म्हणजे जो विजिबलच्या जवळ आहे, दॅट इज नियर IR. Then bracket studied in medium range of IR and P-fun studied in far IR region. This is near and this is far. म्हणजे लांब, far as in लांब. सो ह्या डिफरंट रिजन मध्ये त्यांनी काय बघितलं तर हे जे काही इमिशन होतंय ते इमिशन एक्झॅक्टली कुठे होतंय हे स्टडी केलं. हे स्टडी करण्यासाठी बघा मी तुम्हाला सिम्पली एक कन्सेप्ट सांगतो. तुम्हाला बघितलेत माहित नाही, बट तुम्हाला जुने कॅमेरा माहिती आहेत का रे? ते कॅमेरा कसे वर्क करायचे, त्याची कन्सेप्ट काय होती? डू यू नो द कन्सेप्ट ऑफ ओल्ड कॅमेराज, की ज्याच्यामध्ये बघा तो एक रोल यायचा. Yes, sir. येस Yes, sir. काय असतं रे
की जेव्हा आत्ताचे कॅमेराज काय आहेत, आत्ताचे कॅमेराज लाईक चांगले आहेत, म्हणजे ते तुम्ही क्लिक केला की इमिजिएटली तुम्हाला फोटो मिळतो. पण आधीचे तसे होते का? आधी तसं नव्हतं. आधी काय करायला लागायचं, यू हॅड टू टेक अ फिल्म, एक ब्लॅक कलरची आपल्याला एक फिल्म मिळायची. देन त्याला आपण म्हणतो फोटोग्राफिक प्लेट, दॅट इज युअर फोटोग्राफिक प्लेट और फोटोग्राफिक फिल्म. ओके. देन तो जो रोल असायचा ना, त्याला आपण पास करायचो कॅमेरामध्ये. देन व्हेन यू क्लिक द फोटो, जेव्हा तुम्ही क्लिक करायचा तेव्हा तिथे ते शटर ओपन व्हायचं. हे वॉज अ शटर ओपनिंग. बघा हे असं होतं. एक हा समजा मी कॅमेरा घेतला, इथे हे शटर आहे आपल्याकडे, इथे हे शटर आहे. सो वेन यू आर गोइंग टू क्लिक इट, जेव्हा तुम्ही समजा इथे माझ्याकडे बटन आहे, मी क्लिक जेव्हा करणार आहे तेव्हा हे शटर जे आहे ते ओपन व्हायचं. शटर ओपन झाल्यावर काय आहे की त्याच्या समोर जो काही ऑब्जेक्ट असेल त्या ऑब्जेक्ट मधून, हा ऑब्जेक्ट आहे तर त्या ऑब्जेक्ट वरून जी काही लाईट रिफ्लेक्ट होती ती लाईट इथे आतमध्ये यायची आणि ती इथे या फिल्मवर पडत होती. ओके. सो ज्या काही वेवलेंथच्या लाईट येतील त्याची एक सर्टन इमेज इथे डेव्हलप होत होती. सो ही होती ओल्ड कॅमेराज मधली प्रोसेस. नाउ जो आपला बालमर होता ना, बालमरने पण काइंड ऑफ सेमच वर्क केलं. बालमरने काय केलं, बालमरने गॅस घेतला, गॅसमध्ये इलेक्ट्रिक डिस्चार्ज पास केला. इलेक्ट्रिक डिस्चार्ज त्याने जेव्हा रिलीज केला तेव्हा इथून काय झालं, हायड्रोजन ऍटमने जी काही एनर्जी ऍब्सॉर्ब केली होती ती रिलीज केली. आता ही जी काही रिलीज झालेली एनर्जी आहे, व्हॉट बाल्मर डिड की ह्या एनर्जी सोर्सच्या मध्ये त्याने एक फोटोग्राफिक प्लेट आणून ठेवली. आणि मग त्या फोटोग्राफिक प्लेटवर आपल्याला सर्टन कलर बँड ऑब्झर्व झाले. बघा आता मी जेव्हा नॉर्मल लाईट पास करेन ना, when I pass a normal light, ती समजा मी प्रिझम मधून पास केली तर काय होतं रे, इफ आय पास अ नॉर्मल लाईट थ्रू अ प्रिझम, Dispersion. there will be dispersion. आपली जी व्हाईट लाईट आहे, दॅट व्हाईट लाईट विल स्प्लिट इन विबगॉर 7 कलर मध्ये स्प्लिट होते ना. सो सेम इथे पण झालं होतं. इथे पण जी लाईट आली ना त्याच्यामध्ये त्याने काय केलं, त्याच्यामध्ये त्याने एक प्रिझम ऍड केला. अँड देन तिथून एक्सपेक्टेड होतं की दिस लाईट शुड गिव्ह 7 कलर्स. सो 7 कलरचा असा एक कंटिन्युअस स्पेक्ट्रम आला पाहिजे, जसं आपण रेनबो ऑब्झर्व करतो ना. रेनबो जो आपण नीट बघितला तुम्ही सांगू नाही शकत की कुठे एखादा कलर एंड होतोय आणि कुठे एखादा कलर चालू होतोय. आपण सांगू शकतो कारण की 2 डिस्टिंक्ट बाउंड्री आहेत, की इथे येलो संपला आणि इथे रेड चालू झाला, असं काही असतं का? No. एक कंटिन्युअस पॅटर्न असतो, राईट. कंटिन्युअस पॅटर्न असतो. त्या कंटिन्युअस पॅटर्नलाच आपण म्हणतो कंटिन्युअस स्पेक्ट्रम. कंटिन्युअस स्पेक्ट्रम. ओके. सो आता जेव्हा हे असं पास केलं होतं थ्रू हायड्रोजन, तर थ्रू हायड्रोजन जेव्हा पास केलं तेव्हा व्हॉट अवर बाल्मर ऑब्झर्व दॅट इन्स्टेड ऑफ इट बिंग अ कंटिन्युअस स्पेक्ट्रम त्याच्यामध्ये सर्टन ब्लँक लाईन आहेत, सर्टन ब्लँक पोझिशन मिळतात. अँड बाय स्टडिंग these positions and उनका values, wavelength के values, Balmer came up with the formula. बाल्मर फॉर्म्युला घेऊन आला. सेम वे बाकीचे जे सायंटिस्ट होते, लीमन, पाशन, ब्रॅकेट, पीफन, दे ऑल्सो केम अप विथ द फॉर्म्युला. ह्या सगळ्या फॉर्म्युल्याला कंबाईन करायचं काम केलं आपल्या रिडबर्ग बाबाने. बाबाने काय केलं, हे जे काही यांचे सेपरेट फॉर्म्युला होते त्यांना कंबाईन केलं आणि तिथून आपल्याला रिडबर्ग फॉर्म्युला जनरेट झाला, विच इज न्यू बार इक्वल टू 109,677 in bracket 1 by n1 square minus 1 by n2 square in centimeters inverse. आता for Lehman, what will be n1 का value and what will be n2 का value? तर n1 will be for Lehman, n1 काय बनणार आहे, तर n1 असणार आहे आपला, अरे असं का होतंय,
सो लीमन साठी हा फॉर्म्युला काय होता? इट वॉज n1 इज 1, n1 इथे काय असणार आहे? तर 1 असणार आहे. n2 ची व्हॅल्यू काय असणार आहे? n2 विल बी 2, 3 अँड सो ऑन. n1 इज सर्टन व्हॅल्यू, तर n2 च्या व्हॅल्यू काय बनतात? n2 विल बी n1 plus 1, n1 plus 2, n1 plus 3 and so on. For Balmer, this n1 का value is 2 and n2 का value is 3, 4, 5, 6, so on. For Paschen, it is 3 bracket साठी 4, Pfund साठी 5. n2 काय असणार आहे? इथे 3 आहे, so इथे 4, 5, 6, so on. इथे 4 आहे, so इथे 5, 6, so on. इथे 7, 6, 7 and so on. This is your हाइड्रोजन स्पेक्ट्रम का चार्ट. हाइड्रोजन स्पेक्ट्रम सीरीज लीमन, बाल्मर, पाश्चन, ब्रॅकेट, पीफन. आता ही काय सांगते की इथे जो इलेक्ट्रॉन आहे, दॅट इलेक्ट्रॉन इज जम्पिंग फ्रॉम n इज इक्वल टू 2 स्टेट टू n इज 1 स्टेट. इलेक्ट्रॉन जो आहे तो n इज इक्वल टू 2 स्टेट मधून n इज इक्वल टू 1 स्टेट मध्ये जम्प करतोय. सो फ्रॉम एनी हाय ऑर्बिटल, हाय एनर्जी ऑर्बिटल, तिथून तो इलेक्ट्रॉन लो एनर्जी ऑर्बिटलला येतोय आणि ते होत असताना हाय एनर्जी टू लो एनर्जी जात असताना जो काही चेंज होतोय, जे काही इमिशन होतंय, त्या इमिशनची जी फ्रिक्वेन्सी और न्यू बार और वेव नंबर असेल, न्यू बार और वेव नंबर जो असेल, that we can calculate using the formula 109677 into 1 by n1 square minus 1 by n2 square. ओके, इथे का लक्षात कन्सेप्ट तुम्हाला? येस. आता बघा मी तुम्हाला डेरिवेशन शॉर्ट एक्सप्लेन करतो. डेरिवेशन बघा काय आहे. डेरिवेशन साठी मला एक बेसिक फॉर्म्युला. काय झालं? व्हॉइस असा पाकत होता तुमचा. सगळ्यांसाठी Yes, sir. येस सर. म्हणजे लास्ट काय नीट ऐकलं तुम्ही? काही नीट नाही ऐकू आलं सर. काहीच नाही. नाही ऐकू आलं. म्हणजे आता 1-2च मिनिटं. ओके, 2च मिनिटं. हा, मग ठीक आहे. मला वाटलं आतापर्यंत जे शिकवलंय काहीच नाही लक्षात आलं. नाही नाही. मी काय सांगितलं, मी हा फॉर्म्युला दिला. आता आपण ऍप्लिकेशन बद्दल बोलणार आहे. जे बोहर थेअरीचं ऍप्लिकेशन आहे ना, बोहर थेअरीचं ऍप्लिकेशन काय आहे? तर हा जो फॉर्म्युला रिडबर्गने जो दिला होता ना, रिडबर्गने दिलेला फॉर्म्युला, हा फॉर्म्युला आपण बोहर थेअरी मधून पण डिराईव्ह करू शकतो. वी कॅन डिराईव्ह दिस फॉर्म्युला फ्रॉम युझिंग बोहर थेअरी ॲज वेल. तर त्यासाठी मला ओरिजिनल जे काही फॉर्म्युला आहेत, एक्झिस्ट करतात, ते माहिती पाहिजे. ते काय आहेत? तर बोहर थेअरीची एनर्जी, त्याचा फॉर्म्युला काय असतो रे? एनर्जी फॉर बोहर थेअरी इन जूल जर मी विचारला तर तो काय बनेल? -2.18 into 10 raised to z square. into 10 raised to -18 z square अपॉन n स्क्वेअर. तर इथे मी E1 लिहितोय ना, E1 लिहितोय म्हणून मी काय करतो, इथं n1 स्क्वेअर लिहितो. n1 स्क्वेअर. मी इथे z1 स्क्वेअर का लिहित नाहीये? कारण z सेमच असणार आहे. ठीक आहे. इफ आय राईट E2 काय बनेल? अगेन -2.18 into 10 raised to -18 z स्क्वेअर अपॉन n2 स्क्वेअर. आता n1 आणि n2 काय असणार आहेत? n1 आणि n2 आर द ऑर्बिट नंबर्स. सर्टन ऑर्बिट नंबर्स असतील आपल्याकडे. ओके, बघा आता मी समजा E2 - E1 केलं. इफ आय डू E2 - E1, तर त्या केसमध्ये व्हॉट आय विल गेट? मी हा पार्ट कॉमन घेऊ शकतो का? 2.18 into 10 raised to -18. घेऊ शकतो का? Yes, sir.
बघा E1 इज माय लो एनर्जी, E2 इज माय हाय एनर्जी असं सांगतोय. सो E2 मायनस E1 ही पॉझिटिव्ह क्वांटिटी येणार आहे. हाय एनर्जी घेतोय E2, लो एनर्जी घेतोय E1. सो N1 जो असणार आहे दॅट विल बी स्मॉलर दॅन N2. N1 विल बी स्मॉलर दॅन N2 हे पण लक्षात ठेवा. आता इथे जेव्हा मी E2 मायनस E1 करतोय तेव्हा आय विल टेक दिस पार्ट कॉमन, मायनस 2.18 इंटू 10⁻⁻18. इन ब्रॅकेट काय येईल माझ्याकडे, इन ब्रॅकेट येणार आहे z² बाय N2 स्क्वेअर मायनस z² बाय N1 स्क्वेअर in joule. Now for hydrogen atom Z काय असेल रे, Z is 1. 1. Z आपला 1 आहे. सो इथून मी Z ला कॅन्सल करतो. माझ्याकडे E2 मायनस E1 विच इज डेल्टा E काय बनणार आहे, डेल्टा E माझ्याकडे बनतोय 2.18 मायनस 2.18 इंटू 10⁻⁻18 in bracket 1 by N2 square minus 1 by N1 square. आता बघा मला हे निगेटिव्ह साइन काढून टाकायचे. मी त्यासाठी सिंपल तुम्हाला कॅल्क्युलेशन विचारतो. बघा 10 - 5 केलं तर काय येतं रे आन्सर. 10 - 5 इज 5. वेळेस मी 5 - 10 केलं तर -5. -5. बेसिकली काय होतं रे, जेव्हा मी नंबर उलटे करतो तेव्हा व्हॅल्यू सेम राहते, साइन चेंज होते. व्हॅल्यू सेम राहणार आहे, साइन चेंज होणार आहे. सो सेम जर मी इथे उलट केलं 1 by N2 स्क्वेअर मायनस 1 by N1 स्क्वेअर केलं, त्याच्याऐवजी मी असं लिहिलं 1 by N1 स्क्वेअर मायनस 1 by N2 स्क्वेअर. तर ह्या केसमध्ये इथे साइन काय येईल बाहेर, मायनस. इथे प्लस होतं तर प्लसचं मायनस होईल. नाउ धिस मायनस अँड धिस मायनस विल कंबाइन अँड गिव्ह अ पॉझिटिव्ह नंबर. 2.18 इंटू 10⁻⁻18 इन ब्रॅकेट 1 by N1 स्क्वेअर मायनस 1 by N2 स्क्वेअर असं होणार आहे. येते का लक्षात तुमच्या हे एवढं. हो. ओके. आता बघा, आता डेल्टा ई साठी आपण फॉर्म्युला घेतलाय. बोर-सेडीचा थर्ड फॉर्म्युला काय होता, दॅट न्यू इक्वल टू डेल्टा ई बाय एच, डेल्टा ई अपॉन एच. Then we also know that nu is equal to C upon lambda. Nu is C upon lambda and 1 by lambda will be, आता इथून बघा 1 by lambda काय बनेल माझा, हा मी C इकडे घेऊन जाईल, तो 1 by lambda will become nu upon C असंच बनेल ना रे. 1 by lambda will be nu upon C and 1 by lambda काय असतं, 1 by lambda is your वेव्ह नंबर, न्यू बार वेव्ह नंबर आहे तो, न्यू बार आहे. ठीक आहे. सो इथे बघा रे, माझ्याकडे रिलेशन काय बनतंय, न्यू बार इज न्यू बाय सी आणि माझ्याकडे इथून न्यू आलाय, न्यू काय आलाय तर डेल्टा ई बाय एच आलाय. सो न्यू बार काय बनेल, न्यू बार बनणार आहे माझ्याकडे डेल्टा ई अपॉन एच सी. हे लक्षात येत आहे का तुमचं, हे कसं केलं मी हे इक्वेशन. बघा मी परत एकदा सांगतो वाटल्यास, इथे न्यू इक्वल टू डेल्टा ई बाय एच हा आहे माझा बोर्स फ्रिक्वेन्सी रूल, बोर्स फ्रिक्वेन्सी रूल. ओके. आता न्यू जो असतो, न्यू इज सी ओके. सो न्यू बार इज न्यू बाय सी इक्वल टू डेल्टा ई बाय एच सी. ओके. डेल्टा ई बाय एच सी आहे, कुठून आलंय तर इथून आला, न्यू इक्वल टू डेल्टा ई बाय एच बोर्स फ्रिक्वेन्सी रूलने. देन न्यू इक्वल टू सी बाय लॅम्बडा असतं, हे आपल्याकडे आहे कारण आपण बघितलं सी इज इक्वल टू न्यू लॅम्बडा. सो त्याच्यावरून
न्यू इक्वल टू सी बाय लॅमडा. देन 1 बाय लॅमडा इज न्यू बार, हे माहिती आहे आपल्याला न्यू बार. सो माझ्याकडे रिलेशन काय आलं, न्यू बार इज न्यू बाय सी. रिअरेंजमेंट केली आहे फक्त, आणि ती मी इथे आता सबस्टिट्यूट केली. इथे काय केलं मी, न्यू ची इथली व्हॅल्यू ऍड केली, फक्त ही व्हॅल्यू मी इथे ऍड केली. तर माझ्याकडे इक्वेशन बनतंय न्यू बार इक्वल टू डेल्टा ई बाय एच सी, डेल्टा ई अपॉन एच सी, हे आलं माझ्याकडे इक्वेशन. ठीक आहे. सो आता मला काय करायचंय, मला डेल्टा ई ची व्हॅल्यू फक्त ऍड करायची आहे. डेल्टा ई ची व्हॅल्यू आपल्याकडे आत्ताच आली, आपण आत्ताच इथे इक्वेशन बनवलंय 2.18 into 10 raised to minus 18 into 1 by n1 square minus 1 by n2 square. आता ही जी काही व्हॅल्यू आली ना, हे इक्वेशन फक्त तिथे सबस्टिट्यूट करा. हे इक्वेशन ऍज इट इज उचलायचं आणि तिथे टाकायचं, बस झालं, इक्वेशन संपलं आपलं. बघा ह्या इक्वेशनला मी उचललं आणि इथे घेऊन आलो, इथे घेऊन आलो. ठीक आहे. सो डेल्टा ईच्या जागी आहे ना, डेल्टा ईच्या जागी फक्त हे एवढे इक्वेशन इथे सबस्टिट्यूट करायचे, की इथे काय बनणार आहे माझ्याकडे, न्यू बार काय बनेल बघा. आता न्यू बार बनेल माझ्याकडे, डेल्टा ईची व्हॅल्यू आहे ही 2.18 इंटू 10 raised to minus 18 डिवायडेड बाय, आता बघा डिवायडेड बाय एच अँड सी येईल, एच अँड सी इंटू 1 बाय n1 स्क्वेअर मायनस 1 बाय n2 स्क्वेअर. ओके. तर बघा ही जी इक्वेशन होतं हे होतं इन जूल, हे इक्वेशन कशामध्ये होतं, जूल मध्ये होतं. देन एच जो असतो ना, एच इज इन जूल पर सेकंड, तो इथे बघा असं झालं, जूल डिवायडेड बाय जूल सेकंड आलं. आणि सी जो असतो, सी असतो माझा मीटर पर सेकंड मध्ये, सो इथून बघा सेकंड पर सेकंड कॅन्सल, जूल कॅन्सल. सो ह्याचं फायनल युनिट माझ्याकडे काय राहील, फायनल युनिट राहणार आहे पर मीटर. सो आता हे फक्त इथे सबस्टिट्यूट करायचंय मला. हे सबस्टिट्यूट केलं की इथे असं बनेल 2.18 इंटू 10 raised to minus 18 डिवायडेड बाय एच ची व्हॅल्यू टाकायची 6.626 इंटू 10 raised to minus 34 इंटू सी ची व्हॅल्यू टाकायची 3 इंटू 10 raised to 8. ह्या एवढ्या व्हॅल्यू टाकायच्या. आता बघा मी न्यू जी आहे ना, न्यू ची व्हॅल्यू ह्या फॉर्म्युलामध्ये, आपल्या ओरिजिनल फॉर्म्युलामध्ये ही न्यू ची व्हॅल्यू कशात आली आहे, तर सेंटीमीटर इनव्हर्स मध्ये आली आहे ना. तर मग मला सेंटीमीटर इनव्हर्स मध्येच पाहिजे ना इकडे इक्वेशन. आय वॉन्ट इक्वेशन इन सेंटीमीटर इनव्हर्स. तर मी काय करतो, सी ची व्हॅल्यू स्पीड ऑफ लाईटची व्हॅल्यू सेंटीमीटर मध्ये घेतो, तर ती बनणार आहे 3 इंटू 10 raised to 10 सेंटीमीटर पर सेकंड. सो मी ते जर पुट केलं इथे बघा, इथे जर मी पुट केलं इन्स्ट्रक्ट 8, मी जर 10 टाकलं, तर त्या केसमध्ये माझं जे इक्वेशन आहे ना, ते इक्वेशन सेंटीमीटर इनव्हर्स मध्ये बनणार आहे. हे समजतंय का तुम्हाला, ही स्टेप क्लिअर आहे का, इथली वाली. इज दिस स्टेप क्लिअर? येस. काय केलंय, होपफुली तुम्हाला लक्षात आलं की मी इथे का 10 केलं, कारण मला इक्वेशन सेंटीमीटर इनव्हर्स मध्ये पाहिजे. आता हे जर मी सॉल्व्ह केलं ना, हे बघा हे इक्वेशन जर मी सॉल्व्ह केलं, बघा आपण सॉल्व्ह करू शकतो. इथे 2.18 आहे वरती, डिवायडेड बाय 6.626 इंटू 3. 6.626 इंटू 3 जर केलं ना, तर ते अराउंड 20 येतं आन्सर, अप्रॉक्सिमेटली अराउंड 20 येणार आहे. इंटू काय बनणार आहे आता, 10 raised to minus 18 इंटू 10 raised to minus 34 डिव्हिजन मध्ये होते ना, ते वरती घेऊन गेलो आपण, ते बनतील 10 raised to plus 34 आणि 10 raised to 10 बनतील 10 raised to minus 10. सो हे केलं कॅल्क्युलेशन, तर -18 -10 विल बिकम -28 आणि +34 इथून बनणार आहे 10 raised to 6. 2.18 by 20 into 10 raised to 6 is basically 2.18 by 20 ला मी असं करू शकतो 21 by 8 डिवायडेड बाय 20. आता इथे एक राईट साइडला शिफ्ट केला ना, सो इथून मला एक कमी करावं लागेल, सो इथे बनेल 10 raised to 5. 1.5 इथे 5 येईल आपल्याकडे.
अरे अरे काय इरेज करतोय मी. इथे 10⁻34 होता आणि इथे येणार आहे 10⁵. सो याचा आन्सर काय बनतं माझ्याकडे 21.8/20. 1.09. 1.09 इंटू 10⁵. बघा रे 1.09 इंटू 10⁵ म्हणजे काय झाला 109 त्याच्यावरती अजून 3 0 राईट. आणि तिथला जो नंबर होता, आता हे 3 0 जे केलेत ना हे अप्रॉक्सिमेशनचे आहेत. हे अप्रॉक्सिमेशन मध्ये ही व्हॅल्यू येते. पण समजा मी इथे एक्झॅक्ट व्हॅल्यू टाकली, इथे 2.18 ची एक्झॅक्ट व्हॅल्यू ऍड केली, इथे पण मी करेक्ट व्हॅल्यू जर ऍड केल्या सगळ्या, तर त्या केसमध्ये मला हा जो नंबर मिळतोय ना तो हा एक्झॅक्टली 109,677 मिळतोय, जो की रिडबर्गने दिला होता. सो इथून आपल्याकडे हे इक्वेशन बनतं. इन्स्टेड ऑफ 1.09 मी लिहिणार आहे 1.1 into 10⁵ in bracket 1/n1² minus 1/n2² in सेंटीमीटर इनवर्स. समजतंय का तुम्हाला? इक्वेशन क्लिअर आहे? इज दिस इक्वेशन क्लिअर? बघा रे किती जण समजले मला सांगा बरं एकदा चॅट बॉक्स मध्ये की इक्वेशन समजलंय की नाही समजलं, जे काही डेरिव्हेशन केलं. ओके, हँडरेज करून सांगितलं तरी चालेल, चॅट बॉक्स मध्ये सांगितलं तरी चालेल. येस, तनिष, देवराज, स्वराली, असीमा, साक्षी, आर्या, 6 जणांना क्लिअर आहे. व्हॉट अबाउट अमृताला पण क्लिअर आहे. आदित्य, मंथन, तनिष्का क्लिअर आहे. आदित्य नाही झेपलं का? वेदांत, आदित्य, सिद्धी, तिघांनी काही हँडरेज किंवा काही चॅटबॉक्स मध्ये रिप्लाय केला नाहीये. येस, वेदांतने केलाय. ओके ठीक आहे. बघा रे आता आपण आहे ना आज डेरिव्हेशन समजून घेतलंय. टुमॉरो व्हॉट वी विल डू, वी विल सॉल्व द क्वेश्चन बेस्ड ऑन दिस फॉर्म्युला. उद्या आपण क्वेश्चन सॉल्व्ह करू ज्याच्याहून एमसीक्यू बनतात. ठीक आहे, असे क्वेश्चन ज्याच्याहून एमसीक्यू बनणार आहेत ते वाले क्वेश्चन सॉल्व्ह करू. नाउ विथ दॅट बघा हा सेम चॅप्टर आपल्याला सॅटर्डे टेस्ट मध्ये पण आहे, त्यामुळे तुम्हाला प्रिपरेशन चालू ठेवायचं आहे. मी काल रात्री वन शॉट व्हिडिओ सेंड केलाय तुम्हाला. ठीक आहे, सो वन शॉट व्हिडिओ मधला तुम्ही इनिशियल वाला जो पार्ट आहे, स्टार्टिंगचा पार्ट आणि लास्टचा पार्ट कव्हर करून घेऊ शकता. आपण अजून 2 फॉर्म्युला कव्हर नाही केलेत. वी आर स्टील लेफ्ट विथ ओनली 2 फॉर्म्युलाज. 2 फॉर्म्युलाज आर 2 कन्सेप्ट. अजून 2 कन्सेप्ट कव्हर करायचे की हा चॅप्टर कव्हर होणार. सो या 2 कन्सेप्ट ज्या आहेत ना त्या डे आफ्टर टुमॉरो होतील. उद्या आपण नको करायला क्वेश्चन्स, उद्या आपण ह्या कन्सेप्ट क्लिअर करू. उद्या काय आहे, टुमॉरो इज थर्सडे ना. सो थर्सडे आहे, थर्सडेला वी विल डू दिस कन्सेप्ट. रिमेनिंग 2 कन्सेप्ट कव्हर करू अँड ऑन फ्रायडे वी विल सॉल्व द क्वेश्चन्स. फ्रायडेला क्वेश्चन सॉल्व करू. आय होप तुम्ही टार्गेटचे क्वेश्चन चालू ठेवलेत, टार्गेटचे क्वेश्चन सॉल्व करताय, प्लस जे आपलं MSCचं बुक आहे त्याचे क्वेश्चन्स पण सॉल्व करताय. हे चालूच राहू देत सो दॅट परत ह्या वेळेस पण चांगले मार्क्स येतील. लास्ट टाइम तुम्ही खूप छान छान मार्क्स टाकले होते मला, 20, 25 वगैरे सगळ्यांचे असे छान छान मार्क्स आले होते. सो आय एम एक्सपेक्टिंग सेम मार्क्स अगेन. ओके, सो छान प्रिपरेशन करा, वन शॉट वगैरे नीट बघून घ्या अँड भेटू आपण उद्या अगेन. बाय द वे तुमचं मॅथ्सचं लेक्चर किती वाजता असतं रे एक्झॅक्टली? 9 वाजता. 9 वाजता. ओके, मी विचार करतोय म्हणजे अजून लगेच इमिजिएटली मला चेंज नाही करता येणार, पण मी विचार करतोय की माझं लेक्चर मी 8 ते 9 मध्ये घ्यावं, असं काहीतरी. 8 ते 9 किंवा 8:15 ते 9:15 वगैरे, की ते कंटिन्युएशन मध्ये येईल मॅथ्सच्या पण. सो इफ यू आर फाईन लेट मी नो. जर काही प्रॉब्लेम असेल तरी सांगा की. सर बायोचं 7:30 ते 8:30 असतो ना. ओके, बायो 7:30 ते 8:30 आहे. ठीक आहे, सो देयर इज सम क्लॅश. फिजिक्स लेक्चर येस आज सकाळी झालं होतं फिजिक्स लेक्चर. ठीक आहे, मी बघतो काय पॉसिबल काही चेंजेस करता येतात का, आणि थोडंफार त्या टाइम मध्ये संध्याकाळच्या टाइम मध्ये ट्राय करू घ्यायचं. ओके सर टेस्ट सॅटर्डेला आहे का संडेला आहे?
टेस्ट जी आहे ती ऍक्च्युली सॅटर्डेला आहे, पण आपण सॅटर्डेला पण एखादं लेक्चर घेऊ. सो तुमची टेस्ट आपण संडेला करून टाकू. ओके सर. चला तर मग एंड करतो मी, आणि आजचं आणि कालचं दोन्ही लेक्चर मी अपलोड करून टाकतो. सो बघून घ्याल जर रिक्वायर्ड असेल तर. बाय बाय, भेटू उद्या. Yes, sir. बाय.